देवगड जामसंडे शहराला दीर्घकाळापासून अनियमित पाणी पुरवठ्याला सामोरं जावं लागतंय, परंतु शहराला येत्या 2 महिन्यात नियमित स्वच्छ आणि 1 दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे। यासाठी ठोस पावलं उचलल्याची माहिती पाणी पुरवठा सभापती तन्वी चांदोसकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। यासाठी राज्य शासनाकडून 9 कोटी 21 लाखांचा निधी मंजूर करून शहरातील जुनी पाईपलाईन बदलण्याचे काम वेगात सुरू असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय। यावेळी मंडळ अध्यक्ष राजा भुजबळ, नगरसेविका आणि समिती सभापती रुचाली पाटकर, गटनेते शरद ठुकरुल, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर, दया पाटील, राजा वालकर आदी उपस्थित होते। ओके जर आशय बस बस प्रथमतः देवगड जामसंडेच्या शहरवासियांना आणि आपण सर्व पत्रकारांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा। पाणी सभापती होऊन आम्हाला आज 15 दिवस पूर्ण झाले। जसं की आम्ही पहिल्याच दिवशी आपणाला सगळ्यांना सांगितलेलं होतं की जे 15 दिवस आम्हाला वेळ द्या, देवगड जामसंडे पाणी पुरवठ्याच्या संदर्भात ज्या काही समस्या आहेत, आता जे काही गंभीर प्रश्न चालू आहेत त्या संदर्भात आम्ही अभ्यास करतो आणि त्याचप्रमाणे आमची पूर्ण पाणी पुरवठा टीम, आमच्या CO मॅडम असतील, आमचे पाण्याचे कर्मचारी आहेत, पाण्या संबंधित प्रशासकीय अधिकारी आहेत, या सर्वांनी मिळून आम्ही ह्या नळपाणी योजनेबद्दल काय करता येईल, लोकांच्या समस्या कशा कमी करता येईल याबाबत आम्ही अभ्यास केला आणि तशा त्याप्रमाणे उपाययोजना केल्या। जसं की पाणी पूर्वी 8-8 दिवस येत नव्हतं, तर ते आता आपण 4 दिवसावर 3 दिवसावर आणून ठेवलेलं आहे। याबाबत संबंधित ठेकेदाराचं काम कसं चालू आहे या बाबतीत ही CO मॅडम स्वतः, आम्ही पूर्ण आमची टीम आहे पाण्याची, या सर्वांनी जाऊन ठेकेदार व्यवस्थित काम करत आहे की नाही, त्याच्या कामाचा स्पीड काय आहे, त्याचे आणलेले त्यांचं मटेरियलची क्वालिटी काय आहे याबाबत आम्ही सर्वांनी जाऊन तिथे प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे। की आपण आता नवीन नळपाणी योजना आहे, तुम्ही आता सगळे पत्रकार देवगडवासीय नागरिक बघत आहात की आम्ही त्या नळ योजनेकडे जात आहोत। त्याचं संक्षिप्तमध्ये सांगते, टोटल आपली जी नळ योजना आहे ती नळ पहिले जे आहे ते 13 किलोमीटरची आहे, पैकी 8 किलोमीटरला आपल्याला आता प्रस्तावित झालेले आहे। पालकमंत्री नितेशजी राणे यांनी 9 कोटी रुपये आपल्याला 9.5 कोटी आपल्याला योजना दिलेली आहे आणि त्या संदर्भातलं पाईपलाईन जी फुटते आणि जे आपल्या देवगडवासियांना पाणी येत नव्हतं ती पाईपलाईन बदलण्यासाठी हा निधी आलेला आहे आणि ते काम आपण करून घेत आहोत। आणि हे काम करताना आपण थेट 3000 आपल्याकडे नळधारक आहेत, म्हणजे 94 आणि कनेक्शन्स आहेत टोटल नळाची, त्या सगळ्या ग्राहकांना जे नळधारक आहेत त्यांना स्वतः आम्ही जाऊन भेटत आहोत आणि विचारपूस करत आहोत आणि त्यांना कन्व्हिन्स करत आहोत, त्यांना विनंती करत आहोत की ही आपण प्रत्यक्ष आता कामाला सुरुवात झालेलं आहे। तर यावेळी काय होतं की एकच पाईपलाईन असल्यामुळे पाणी पुरवठ्याचा एकच आपल्याकडे मार्ग आहे सध्या तरी, त्यामुळे तीच पाईपलाईन बदलायची आहे आणि त्याच पाईपलाईनमधून आपल्याला 17 वॉर्डच्या कनेक्शनला पाणी पुरवायचं आहे। हे खूप कठीण काम आहे ॲक्च्युली, कारण का ती कॉन्ट्रॅक्टरला जर आपण काम करायला वेळच दिला नाही 2 ते 3 दिवस पूर्ण पाईपलाईन बंद करून, तर कामही होणार नाही आपलं, म्हणजे समस्या आहे ती तशीच राहणार आहे। जर ही समस्या सोडवायची आपल्याला तर कॉन्ट्रॅक्टरला वेळ देऊन आपण मध्ये आणि हे करत असताना आपली सगळ्यांची जबाबदारी ही राहते आमच्या समितीची की पाणी पुरवठा पण सुरळीत व्हायला पाहिजे। हे जे आता आपण म्हणतोय की 4 दिवसावर आलेलं आहे, 2 दिवसावर पाणी आलेलं आहे, आम्हाला तर आता 2 दिवसांनी नाही 1 दिवसाने पण पाणी द्यायचं आहे। आणि त्याच्या पुढचा टप्पा असा आहे की जेव्हा आपली 6.5 लाख लिटरची जी वेळवाढीची टाकी आहे त्याच्यामध्ये जेव्हा पाणी पुरवठा अगदी 15 दिवस, मी जसं पहिलं बोलले 15 दिवसात आपण पाण्यासंदर्भात काही नीट करणार आहोत, ते आता झालेलं आहे। त्याच्या पुढचा टप्पा आहे की पाणी आपल्याला 1 दिवस आड द्यायचं आहे, तेही मी आता तुमच्या समोर सांगते की 15 दिवसात जे टाकीचं जेव्हा 6.5 लाख लिटरचं काम होणार आहे तेव्हा नियमितपणे आपण त्या लोकांना 1 दिवसाआड पाणी देऊ शकतो। काही अडचण फक्त येता नाही, 15 दिवसात आपण ते काम करतोय। आणि यासाठी जे व्यापारी बंधू जामसंड्यातले आपले आहेत की ज्यांच्या दुकानाच्या समोर ही लाईन येते, तर त्यांच्याशी आम्ही थेट जाऊन बोललो, त्यांना कन्व्हिन्स केलं की एवढ्या सगळ्या देवगड जामसंड्याच्या लोकांचा पाण्याचा प्रश्न आहे, तर कृपया तुम्ही आम्हाला मदत करा। आणि त्यांनाही धन्यवाद, त्यांचे पण व्यवसाय चालू असतात, तर त्या ठिकाणी आपण खोदकाम करून ते काम करणार आहोत। एवढंच आम्ही त्यांना पटवून दिलं की आम्ही हे रात्रीचं करू, जेणेकरून तुम्हाला व्यापार करताना अडचणी येणार नाहीत। तर अशा प्रकारची 6.5 लाख लिटरची टाकी एकदा पूर्ण झाली की आपल्याला नियमित पाणी देता येईल। दुसरा प्रश्न, जेव्हा आम्ही हे लोकांना भेटतो आहोत, आज हे नळधारक आहेत, मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे 94 लाईन आहेत
आणि प्रत्येक लाईनवर मी स्वतः जाणार आहे, कारण का मला समस्या जाणवली. मला वाटतं की भगिनींपर्यंत ज्या लेडीज आहेत त्यांना हा प्रामुख्याने पाण्याचा प्रॉब्लेम येतो आणि त्यांच्याशी जाऊन मला थेट बोलायला हवं, नाही की मला ऑफिसमध्ये बसून कळणार आहे की काय होत आहे ते. तर जेव्हा मी जाते आहे तेव्हा बऱ्याच भगिनी म्हणाल्या की पाणी गढूळ येतंय. तर काल जेव्हा आम्ही गेलो, कुपलवाडीमध्ये एक ब्रिज चालू आहे त्या गावाचा आणि तो त्याच नदीवर येतोय जिथून आपण पाणी इकडे आणतोय, पण तो आपला नाहीये, त्यांचा आहे. पण त्याच्यामुळे काय होत आहे की पाणी हे सगळं गढूळ होत आहे. तर कालच आम्ही त्यांना जाऊन भेटलो. आता त्यावेळी ते इंजिनियर नव्हते, तिथले कॉन्ट्रॅक्टर नव्हते, तर त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत की याबाबत. आणि आमचा जो पाण्याचा बंधारा घालायचा आहे तिथे या संदर्भात पण आम्ही चर्चा करणार आहोत. तर कृपया हा थोडा आपल्या नळधारकांना इन्कन्व्हिनियन्स होतोय की पाणी गढूळ येत आहे, कारण का पाईपलाईन अर्थातच वरून काम चाललेलं आहे आपल्या. आणि हे गढूळ का होतंय तर ते कुपलवाडीमध्ये त्यांचं ब्रिजचं काम चालू आहे. काल मला वाटतं सगळ्या ग्रुपवर त्याचे फोटो आले की कुपलवाडी नदी, ज्या नदीचं आपण पाणी घेतोय त्या नदीमध्येच पूल बांधत आहेत, त्यामुळे ते पाणी तेवढं गढूळ झालेलं आहे. तर आता आपलं काय होतं की तुम्ही म्हणत असाल की हा तात्पुरता मलमपट्टी झाली ही सगळ्या गोष्टींबाबत, की बाबा हे टाकी झाली की पाणी येणार, पण पुढे असं जाऊन आहे की लोकसंख्या वाढत आहे, पर्यटन वाढत आहे. हा तात्पुरता उपाय झाला की आपण ती पाईपलाईन बदलतो आहोत. पण आज संक्रांत आहे आणि सर्व महिला भगिनींना मला आज संक्रांतीचा एक गोड मेसेज द्यायचा आहे. तो असा की आपली जी कोर्ले सातंडी धरणावरनं आपण जे देवगडला पाणी आणणार होतो त्याबाबतची PMCची नेमणूक आजपासून झालेली आहे. तर त्या बाबतीतलं अगदी म्हणजे 2057 पर्यंतचा जो आराखडा आहे की त्यावेळी होणारी लोकसंख्या असेल, आपलं पर्यटन वाढणार असेल, ज्याप्रमाणे ह्या शहराचा विकास होणार आहे आणि त्यांना लागणारं पाणी हे किती लागू शकतं, अंदाजपत्रक याचा आपल्याला आता PMC बाबतीत आलेली आहे. ती पूर्ण या नळपाण्याची पूर्ण अभ्यास करणार आहे आणि आपल्या पुढे तो ठेवणार आहे की कसं असणार आहे आपली नळ योजना. आणि आपले पालकमंत्री नक्कीच याबाबत पाठपुरावा करतील आणि ते माननीय मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे पाणी पुरवठा आपले मंत्री असतील, यांच्यासोबत मीटिंग्स घेऊन लवकरात लवकर आपल्या देवगड जामसंड्याचा कायमचा पाणी प्रश्न कसा मिटेल या बाबतीत आपण सगळेजण मिळून काम करणार आहोत. आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते, यासाठी जसे तुम्ही इतके दिवस सहकार्य केलेलं आहे तसंच तुम्ही आपली ही नवीन नळ योजना होण्यासाठीही सहकार्य करा. आता पहिला रिपोर्ट आपल्याकडे तयार आहे, परंतु काय झालेलं आहे, हे सगळं होण्यासाठी, ही प्रक्रिया होण्यासाठी 2 ते 3 वर्ष आपल्याला जास्त लागणार आहे. त्यामुळे पुन्हा आपण त्याप्रमाणे काम होण्यासाठी म्हणजे नळ योजना पूर्ण होण्यासाठीच 3 वर्ष लागतील. 3 वर्ष पुढचं अजून आपण त्याच्यात हे केलंय, समावेशन केलेलं आहे. आनंदवाडी प्रकल्पाकडनं आपल्याला एक लेटर आलेलं आहे की त्यांना एक स्वतंत्र टाकी हवी. अशा ज्या काही वेगवेगळ्या लोकांच्या मागण्या आहेत त्यानुसार पुढे वाढीव पाणी आपल्याला किती लागेल, एक माझ्याकडे आकडेवारी आहे, ती फक्त मी तुम्हाला सांगते. आतापर्यंत आपली जी 2058 साली आपल्याला पाण्याची आरक्षणाची गरज आहे 2.667 दशलक्ष घनमीटर आणि आत्ताच्या आपल्या आराखड्यात प्रस्तावित आहेत 1.142 दशलक्ष घनमीटर. आता बाकीची जी वाढीव आहे म्हणजे एक्स्ट्रा लागणारी आहे 1.536, हे वाढीव पाण्याचं आरक्षण आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे. त्याचप्रमाणे जे काम आहे त्यामध्ये आपल्याला जमीन आरक्षण करावी लागणार आहे, जिथून आपण ही लाईन आणणार आहोत. म्हणजे ह्या सगळ्या तांत्रिक बाबी आहे, प्रशासकीय बाबी आहे, याच्यासाठी 2 ते 3 वर्ष लागणार आहेत. तत्पूर्वी पालकमंत्र्यांनी आपल्याला ही योजनेमध्ये आपल्याला 9 करोड दिलेले आहेत की तात्पुरतं ते पाणी व्यवस्थित होईल आणि ते आपण टप्प्याटप्प्याने करतो आहोत. हे तुम्ही सगळे पत्रकार असाल, नागरिक असाल, यांच्याशी आमचा रोजचा आम्ही मेसेज टाकतोय, रोज आम्ही त्यांना कळवतोय की लाईनमध्ये किती किती काम झालेलं आहे. तर आत्तापर्यंत फक्त 200 मीटर काम झालेलं आहे. आता तुमचा प्रश्न असेल की 15 दिवसात फक्तच 200 मीटरच का झालं, तर त्याचं कारण असं आहे की आपली जी पाईपलाईन येते ती पूर्ण अशी सरळ नाहीये. बऱ्याच ठिकाणी अडचणीचे मार्ग आहेत. जेव्हा ती पाईपलाईन टाकली तेव्हा तिथे झाडं नव्हती, आता झाडं झाली, घरं झाली, आस्थापना झाली. या लोकांच्या बऱ्याचशा समस्या आहेत. काही लोकांचं म्हणणं असतं की आम्हाला थोडं कुंपणाच्या बाहेरून घ्या, अंडरग्राऊंड लाईन करा, आता नवीन करतात तर ती अंडरग्राऊंड द्या थोडंसं. आता ठीक आहे, ते लोक तिथले आहेत आणि असं त्यांच्या पण पूर्वी कधीतरी ते नसताना त्या लाईन झालेल्या होत्या. आम्ही त्यांच्याशी जातोय, संवाद साधतोय.
काही काही ठिकाणी खाजम जो भाग असतो जिथे कांदळवण आहे अशा ठिकाणीहून आपल्या लाईन आलेल्या आहेत. त्या संदर्भात तुम्हाला फॉरेस्ट ऑफिसरांशी चर्चा करावी लागते. आता ती तर लाईन आपल्याला बदलायची आहे. काही काही ठिकाणी इतक्या अडचणीच्या आहेत की ती क्रेन जात नाही. तर परवाचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की पूर्ण ती क्रेन जाणं आणि ते दुरुस्ती होणं शक्य नाही. काही काही कामं मॅन्युअली करायला लागतात, त्याच्यासाठी वेळ होतो. मग पहिली ही जी 200 मीटरचं काम करत आहेत ते अडचणीच्या ठिकाणचं काम करत आहेत आणि नंतर मग स्पीडली आपलं जे अगदी चांगल्या जागेचं काम आहे जिथे आपण करू शकतो फास्ट क्रेनने वगैरे ते लोक ते करणार आहेत. आता आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, सगळ्यात पुढचं काम आहे ते 6.5 लाख लिटरची टाकी आपण जॉईन करणं. आणि ती झाली की जो हा आत्ता जो प्रॉब्लेम चालू आहे की 4 दिवसांनी पाणी येते, 3 दिवसांनी पाणी येतं, ते 2 दिवसावर आणि 1 दिवसावर येईल. कसं झालं, जसं की आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी बोललेलो आहोत, प्रत्येकाचा एक टाइम स्पॅन ठरलेलाच असतो. आम्ही काय सांगितलं की मे महिन्यापर्यंत आम्हाला लाईन सुरळीत पाहिजे. मे महिन्यात आपल्याकडे प्रॉब्लेम होणार. आता कसं आहे, आपण साठवणूक करतो कारण का पाणी आहे, नंतर पाणीही कमी असणार आणि जर हे पाणी आपल्याला सुरू नाही झालं पाण्याघरचं तर आपल्याला खूपच प्रॉब्लेम येणार आहे. तर आम्ही त्यांना 1.5 महिन्यातच सांगितलंय, म्हणजे त्यांना 2 महिने करू शकतात ते. मे मध्ये आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही ह्याची काळजी आमची समिती आम्ही सगळेजण घेतो आहोत. आणि जामसाठे 15 दिवसाचं आता आम्ही काय करतोय, आम्ही ठरवतोय की हे काम किती दिवसात करून घ्यायचंय आपल्याला. मग त्याप्रमाणे आमच्या समिती नियोजन करतात, सीओ मॅडम आम्हाला हेल्प करतात आणि पूर्ण पाण्याची टीम आहे आमच्या बरोबर. आम्ही त्यांना सांगतोय, त्यांना विचारत नाही की तुम्ही किती दिवसात काम करणार आहात, आम्हाला हे काम 15 दिवसात हवंय. मग ही सिस्टीम कशी लावायला हवी आपल्याला हे आम्ही ठरवतो. याच्या बाबतीत तुम्हाला काय कमी आहे, कर्मचारी कमी आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुमच्याकडे इन्व्हर्टर नाहीये, जनरेटर नाहीये, तुम्हाला माणसं नाहीये, तुम्हाला तज्ज्ञ नाहीत, तर आम्ही पुरवतो. पण आम्हाला हे काम एवढ्या दिवसात तुम्ही कंप्लीट करून द्यायचंय. या प्रकारे आम्ही सध्या काम करून घेतो आहोत. म्हणजे साधारणतः 15 नाही, आम्ही सगळ्यांना सांगितलं की आज पत्रकार परिषद आहे, परंतु आज सण आहे सगळ्यांचा घरी. तर जेवढे आमची जबाबदारीच आहे पाणी समिती म्हणून, आमच्या गटनेत्यांची पण जबाबदारी आहे फेस करणं काय प्रॉब्लेम आहे त्यासाठी आम्ही आलो. बाकीच्यांचा विषय आहे की आणि कसं झालंय, सगळ्या गोष्टी आपण सगळ्या ग्रुपवर म्हणजे जे नळधारक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे नगरसेवकही पण आमचे म्हणत आहेत की व्यवस्थित चालू आहे, तर तुम्ही सगळे फेस करू शकता बाबा जे काय आता प्रॉब्लेम आहेत ते. तर आज सण असल्यामुळे थोडंसं जरा नाही आले. म्हणजे इतरांना मी म्हटलं तुम्हाला की मी 3025 जे नळधारक आहेत किंवा 94 लाईन्स आहेत, शेवटचं जे टोक आहे म्हणजे मी लाईनवर जेव्हा चेक करायला आम्ही जातो, पाणी सोडतो आणि लाईन चेक करायला जातो, शेवटचा ग्राहक आहे, शेवटचा नळधारक आहे, त्याच्यापर्यंत पाणी पोहोचतं का तिथून आम्ही मागे येतो. हे चेक करतानाच आम्ही त्यांना सांगत असतो की पाणी जपून वापरा, पाण्याचा वापर चांगला करा. कारण का कोणतंही मध्ये त्रुटी आली, एखाद्या वेळी काही 1 दिवस वाढला पाणी द्यायला, तर ते तुम्हाला पाणी पुरायला पाहिजे. आणि दुसरं जरा गढूळ येतंय तर काम चालू असताना जसं रस्ता चालू असताना धूळ येणं हे चालूच, विकास काम असताना थोडंफार आपल्याला बेअर करावं लागतं. त्याप्रमाणे थोडे दिवस फक्त पाणी उकळून प्या, गाळून प्या आणि थोडं सहकार्य करा. एकदा लाईन पूर्ण झाली की तुम्हाला ह्या अडचणी येणार नाही. तुम्ही आता तर असं मी पूर्वी फक्त नगरसेवक होते आणि प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या ठराविक असतात. एक नगरसेवक म्हणून माझी जी माझ्या वॉर्डची जबाबदारी होती तेवढी मी करत होते. बाकीच्यांची काम करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. माझी स्वतःची काम करण्याची पद्धत ही आहे, माझ्यावर एखादी जबाबदारी आहे तर ती मी कशी पार पाडणार आहे आणि त्या कामाला करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. याच्यापूर्वी कोणी काय केलं त्याच्या संदर्भात मला काही बोलायचं नाही. तुम्ही सगळे आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे. मी माझ्या संदर्भात फक्त बोलेन की माझी ही कामाची पद्धत आहे. मला जर पालकमंत्र्यांनी माझ्या BJP पक्षाने एक मला जबाबदारी दिलेली आहे, एक जबाबदारीचं पद दिलेलं आहे, तर मी त्याला न्याय देणार आहे की पाणी प्रश्न हा देवगडचा आहे आणि मला पाणी पुरवठा सभापती म्हणून आम्हाला पद दिलेलं आहे. तर कशा प्रकारे मी ते पेरू शकते. आज मी हे सगळं का सांगू शकते का मी ज्या फील्डवर जाते त्यामुळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते व्यवस्थित. तुम्ही मला काय विचारता ते यापूर्वी होता तसा प्रश्न, त्याने प्रत्येकाने काम केलेलं आहे. काम कोणी केलेलं नाही, कारण का आज ही 9 करोडची जी आपल्याकडे हे योजना आलेली आहे ती अशीच आली नाही. याच्या आधीच्या लोकांनी त्याच्यासाठी, आमचे BJPचे पदाधिकारी असतील, सगळ्यांनी मिळून त्याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे ही योजना आली आहे आणि त्याच्यावर आता आम्ही काम करतो. त्यामुळे कोणी काम केलं नाही असं अजिबात नाही आहे. असं काही नाही बघा, काही असतात थोडे प्रत्येकाची. म्हटलं ना तुम्हाला, मला ग्राउंड लेवलला जाऊन काम करायला आवडतं. तुम्ही कधी पण नगरपंचायतमध्ये या, मी सकाळी पाणी पुरवठा विभागमध्ये बसलेली असते 2 ते 3 तास. त्याच्यानंतर तुम्ही बघितलात मला, मी पूर्ण ग्राउंडवर, तुम्हाला मी कधी दहिगावमध्ये दिसणार, तिकडे पाण्याचं काय चालू आहे, कधी तुम्हाला मी लाईनवर दिसणार. ही माझी पद्धत झाली.
प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. काही जण काम त्यांच्या पद्धतीने करतात. आता लोक त्यांच्या पद्धतीबद्दल मी नाही बोलू शकत. मला माझ्या पद्धतीबद्दल विचारा, मी माझी पद्धत तुम्हाला जे काही असेल ते सांगते.